नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत खूपच सोपा आणि सुंदर असा हा हेडबँड. या हेडबँडमध्ये मी शेल स्टिच म्हणजेच शिंपल्याच्या आकाराची स्टिच वापरली आहे. तर एका साईडला पट्टी आणि दुसऱ्या साईडला रबर लावलं आहे. यामुळे हा बेल्ट वापरायला खूपच आरामदायक आणि सोपा आहे. तुमच्याकडे जर उरलेला यार्न असेल तर अगदी 10 ते 15 ग्रॅममध्ये हा बेल्ट विणून तयार होतो. चला तर या बेल्टला लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी हा धागा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे 3.5 mm चं हुक लागणार आहे. यानंतर मी घेतलंय हे रबर बँड, कात्री, डार्निंग नीडल. सुरुवात करूया स्लिप नॉटने. रबर घेऊया आणि रबरावर एक सिंगल क्रोशे करून धागा जोडून घेऊया. इथे आपला पहिला सिंगल क्रोशे झाला आहे. अजून 2 सिंगल क्रोशे करून घेऊया. तर हा दुसरा आणि अजून एक सिंगल क्रोशे, 3 सिंगल क्रोशे करायचे आहेत. यानंतर मागच्या बाजूला येऊया आणि पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये 3 चैन न करता आता सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे करून घेऊया. यावर आता 2 चैन करूया. हा पहिला डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर मधल्या सिंगल क्रोशेमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. तर 1 2 आणि 3 डबल क्रोशे. यानंतर 2 चैन करूया. यानंतर पुन्हा त्याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. तर हा पहिला डबल क्रोशे, पुन्हा हा दुसरा डबल क्रोशे आणि हा तिसरा डबल क्रोशे. यानंतर शेवटच्या सिंगल क्रोशेमध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. तर इथे आपला पहिला शेल तयार झालेला आहे. यानंतर पुन्हा बाजू पलटून घेऊया आणि पहिल्या चैनवर आता एक सिंगल क्रोशे आणि यावर 2 चैन करूया, म्हणजे हा पहिला डबल क्रोशे तयार होईल. यानंतर आता या 2 चैनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. 1 2 आणि 3 डबल क्रोशे. यानंतर 2 चैन करूया. यानंतर पुन्हा त्याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. तर हा एक, हा दुसरा आणि हा तिसरा डबल क्रोशे. यानंतर या शेवटच्या डबल क्रोशेच्या सर्वात वरच्या चैनमध्ये आता एक डबल क्रोशे करून घेऊया. याप्रमाणे इथे आपला दुसरा शेल तयार झाला आहे. यानंतर पुन्हा बाजू पलटून घेऊया आणि पहिल्या चैनमध्ये एक सिंगल क्रोशे, त्यावर 2 चैन करूया. यानंतर पुढच्या या 2 चैनच्या स्पेसमध्ये 3 डबल क्रोशे करूया. पुन्हा 2 चैन आणि त्याच लूपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करून घेऊया. यानंतर या पहिल्या डबल क्रोशेच्या वरच्या चैनमध्ये एक डबल क्रोशे करूया.
याप्रमाणे शेलवर शेल विणत जायचं आहे आणि आपल्याला हवा तेवढा बेल्ट इथे आपण बनवून घेऊया. तर इथे मी मला हवा तेवढा बेल्ट बनवून घेतलेला आहे. तर हे 26 शेल मी बनवलेले आहेत. यानंतर आता आपण याला जोडून घेऊया. तर सरळ बेल्ट करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हे टाके कमी करून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी तर इथे पहिल्या चेनमध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया. इथे आपल्याला 2 टाक्याचा 1 टाका करायचा आहे. तर इथे दुसऱ्या चेनमध्ये पुन्हा हुक टाकून धागा ओढून घेऊया. म्हणजे इथे 2चा 1 टाका तयार होईल. याप्रमाणे पुढच्या चेनमध्ये पुन्हा हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि पुन्हा त्याच्या पुढच्या हुक लूपमध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया. याप्रमाणे 2चा 1 टाका तयार होईल. यानंतर पुढच्या 2 चेनच्या स्पेसमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुन्हा पुढच्या 2 टाक्याचा 1 टाका करायचा आहे. तर पुन्हा पहिल्या चेनमध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया. यानंतर या 2 टाक्याचा पुन्हा 1 टाका करायचा आहे. यानंतर पुन्हा या लूपमध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि यानंतर शेवटच्या डबल क्रोशेच्या वरच्या चेनमध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि या 2 टाक्याचा आता 1 टाका करून घेऊया. यावर आता एक चेन करून धागा कट करून घेऊया. यानंतर हे रबर थोडं ओढून हे टाके दोन्ही बाजूने एकसारखे करून घेऊया. यानंतर या वरच्या धाग्यांना आता व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. याप्रमाणे इथे आपला हेडबँड तयार झालेला आहे. तर हा हेडबँड तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. क्वीन्स क्रोशे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरही आहे. दोन्हीकडे आपल्या चॅनलचा लोगो आणि नाव सेम आहे. तर तिथेही आपल्याला फॉलो करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.